हाय फ्रेंड्स, फूड अँड सफर या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज मी तुम्हाला कुरकुरीत अशी सुरमई फ्राय म्हणजेच किंग फिशची रेसिपी दाखवणार आहे। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात। त्यासाठी लागणारे साहित्य आहे, आपण इथे सुरमईचे छोटे पीस करून ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। ते आपण आता मॅरिनेशन करून घेऊयात। हळद पावडर, 3 लिंबू, आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट, लाल तिखट, चवीपुरते मीठ। आपण इथे मसाल्याची पेस्ट करून घेऊया। त्यासाठी मी इथे 2 चमचे लाल तिखट घेतलेले आहे, 2 चमचे मीठ। माशाच्या अंदाजानुसार तुम्ही मीठ व मसाला कमी जास्त करू शकता। व थोडीशी हळद पावडर। हळद पावडरमुळे माशाला जो वास असतो तो कमी होतो। व 2 ते 3 चमचे आलं लसूण पेस्ट। आलं लसूण पेस्टमुळे मच्छीला छान स्वाद येतो। मी इथे 2 ते 3 लिंबू घेतलेले आहेत। तुम्ही माशाच्या अंदाजानुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता, किंवा आपण त्यात कोकमचा आगळ सुद्धा घालू शकता। हे आपण सर्व आता एकजीव करून घेऊयात। आपण नुसतं माशांवर जर ड्राय मीठ आणि मसाला टाकला तर ते व्यवस्थित लागत नाही, त्यासाठी आपण ही पेस्ट करून घ्यायची आहे। आपण आता हे सर्व मॅरिनेशन करण्यासाठी फ्रीजमध्ये 15 ते 20 मिनिटांसाठी ठेवूया। इथे 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत। मी इथे थोडा तांदळाचा रवा व थोडा साधा रवा घेतलेला आहे। तांदळाच्या रव्यामुळे मासे कुरकुरीत होतात। आपण आता सर्व माशांना रवा लावून घेऊया। तेल छान तापलेले आहे। आता आपण मासे तळायला घेऊया। तुम्ही मासे डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय सुद्धा करू शकता। मासे सर्व आपण लो फ्लेमवरच तळायचे आहेत। हाय फ्लेमवर तळले तर ते वरून करपू शकतात व आतून कच्चे राहतात। तुम्ही पाहू शकता गोल्डन ब्राउन असा छान कलर आलेला आहे माशांना। आजची सुरमई फ्राय कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत। थँक्यू।